नमस्कार. मी महेंद्र शिवाजीराव सराफ आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचे सहर्ष स्वागत करतो. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आम्ही जे नवीन व्हिडिओ काढतो ते तुम्हाला नियमित बघायला मिळतील. तर आपण आज मातोरी गावामध्ये आलेलो आहोत, जे तालुका जिल्हा नाशिक च्या एकदम जवळ आहे. शेतकरी प्रतिनिधी म्हणजे आज आत्ता आपल्यासोबत नाही आहे. तर शेतकरी बांधवांचे नाव आहे कृष्णाभाऊ पिंगळे. तर त्यांनी टोमॅटोची नवीन व्हरायटी लावलेली आहे, श्रीराम बायोसीडची करण नावाची जात. तर करण नावाची जात ही पावसाळी हंगामातील वाण असून शेतकरी बांधवांनी ही वाण पहिल्यांदाच लावलेलं आहे. तर साधारणतः एक अर्ध्या एकराचं क्षेत्र शेतकरी बांधवांनी या व्हरायटीचं लावलेलं आहे. साधारणतः 3,500 रोपं या व्हरायटीचे त्यांनी लावलेले आहे. तर 9 फुटाची सरी आणि झाडातलं अंतर 1.5 फुटावर 2 ओळी अशा पद्धतीने त्यांनी लावलेला आहे. तुलनेने लागवड ही थोडीशी दाट झालेली आहे, तरी पण प्लॉट हा आत्ता एकदम चांगल्या अवस्थेमध्ये दिसत आहे. साधारणतः 15 सप्टेंबरपासून आत्तापर्यंत 2 ते 2.5 महिन्याचा कालावधी या व्हरायटीचा झालेला आहे. एकंदरीत उत्पन्नाचं जर बघितलं तर शेतकरी बांधव सध्यापर्यंत तरी समाधानी आहे. व्हरायटीचा जो आकार आहे तो चांगला लंब गोलाकार आकार असून व्हरायटी वजनामध्ये सुद्धा साधारणतः 90 ते 100 ग्रामपर्यंत फळं एकसारखे आहे. पिकायला आत्तापर्यंत व्हरायटीला कुठलीच अडचण वाटली नाही. त्याचबरोबर तुलनेने ज्या कॉम्पिटेटिव्ह व्हरायट्या आम्ही लावलेल्या आहे इथं शेतकरी बांधवांनी, त्यांच्यापेक्षा परफॉर्मन्स देखील चांगला आहे. अर्ली ब्लाईट, लेट ब्लाईट या बाबतीमध्ये सुद्धा व्हरायटीचा परफॉर्मन्स इतर ज्या कॉम्पिटेटिव्ह व्हरायट्या आहे त्यांच्यापेक्षा चांगला आहे. 60 ते 70 दिवसामध्ये पहिली पिकिंग चालू झाली आणि साधारणतः आत्तापर्यंत शेतकरी बांधवाचे 4 ते 5 हार्वेस्टिंग झालेले आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे यावर्षी टोमॅटोला भाव अजिबात नाही. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा व्यापारी ह्या व्हरायटीला घेण्यामध्ये कुठलीच अडचण करत नाही आहे. म्हणजे व्यापाऱ्यांना ही व्हरायटी पुढे विक्री करता चांगली वाटत आहे. फळ कडक आहे, पिकायला एकसारखी आहे. सेटिंगचा जर विचार केला तर मोठा पावसाचा हंगाम झाल्यानंतर सुद्धा आत्तासुद्धा खाली बुडामध्ये फळ चांगलं आहे. आणि वर सेटिंग जरी बघितली तर तुम्हाला ज्या पद्धतीने आम्ही दाखवत आहे त्या पद्धतीने मोठ्या प्रमाणावर फूल देखील आत्ता लागलेलं आहे. तर बायोसीड श्रीरामची करण हे वाण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लिपकर व्हायरसला चांगलं टॉलरन्सी, टोमॅटो स्पॉटेड विल्ट व्हायरसला चांगली टॉलरन्सी, अर्ली ब्लाईट आणि लेट ब्लाईट याकरता चांगली टॉलरन्सी असणारे हे वाण आहे. जर तुम्ही पुढच्या वर्षी टोमॅटो लावणार असाल तर बायोसीड श्रीरामची करण हे वाण तुम्ही नक्की निवडा. फक्त लागवड करताना झाडातील अंतर 2 फूट ठेवा. 0,52-34चे स्प्रे पहिल्यापासून ठेवा, जेणेकरून तुमची साईज एकसारखी राहील. आणि अंतर मापात ठेवल्यामुळं झाडाची सेटिंगसुद्धा तुम्हाला चांगली मिळेल. तर श्रीराम बायोसीडची करण पुढच्या वर्षी जर तुम्ही खरीप हंगामामध्ये लावणार असाल तर 100% पसंती द्या आणि 1 किंवा 2 पॅकेट तरी पुढच्या वर्षी नक्की लावा. बियाणं कुठे मिळेल? खाली आमचा नंबर येत आहे 9096245747 या नंबरला तुम्ही व्हॉट्सॲप करा. कृषी विकास बीज भांडार नाशिक या संस्थेमध्ये बियाणं उपलब्ध आहे. तसंच जर तुम्ही नाशिक जिल्ह्याच्या बाहेरील जरी असाल तरी देखील तुम्हाला बियाणं उपलब्ध करून देण्याकरता आम्ही स्पीड पोस्टच्या माध्यमाने बियाणं उपलब्ध करून देऊ. तर मी महेंद्र शिवाजीराव सराफ कृषी विकास बीज भांडार या संस्थेमार्फत आपल्याशी संपर्क साधला
आपल्याला बियाण्यासंदर्भात काही माहिती लागली तरी आमच्याशी संपर्क साधा. आणि संपूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल आभार. धन्यवाद.